प्रधानमंत्री जी जब से फिर एक बार अल्पमत की सरकार ने प्रधानमंत्री बने हैं तब से हिंदुस्तान में उनके पैर नहीं टिक रहे कभी ग्रीस में जाते हैं, कभी इटली में जाते हैं, कभी रूस में जाते हैं, जाने दो तो प्रधानमंत्री जब शपथ ले रहे थे उसी वक्त जम्मू कश्मीर में आतंकी हमला हो रहा था अमित शाह जी देश को गुमराह कर रहे अगर आपने अमित शाह जी का बयान देखा होगा कि जम्मू कश्मीर में पूरी तरह से शांतता है सब कुछ कंट्रोल में है ये गृह मंत्री का बयान है ये डिफेंस मिनिस्टर का बयान है लेकिन जब से ये सरकार बनी है दस साल से खास करके 370 सौ सत्तर कलम हटने के बाद जम्मू कश्मीर की स्थिति बिगड़ती जा रही है ये सच है कितने जवान शहीद हो गए उस बारे में जरा आप हमें जानकारी दीजिए दस साल में तीन सौ सत्तर कलम हटाने के बाद सबसे ज्यादा जवान शहीद हो गए हैं इस सरकार के कार्यकाल में जम्मू कश्मीर कल का हमला भी बहुत ही बहुत ही खतरनाक है दुखद है हमारे जवान शहीद हो गए उसमें से एक जवान महाराष्ट्र के अकोले से है पुलवामा में हमला हुआ उसके पीछे क्या साजिश थी अब तक बाहर नहीं आई और तब से हमले निरंतर जारी है तो ये जिम्मेदारी किसकी है ये जिम्मेदारी देश के प्रधानमंत्री की देश के गृह मंत्री के और देश के रक्षा मंत्री के है लेकिन जम्मू कश्मीर मणिपुर दो राज्य ऐसे है कि ये लोग मानते हैं ये भारत का हिस्सा नहीं है राहुल गांधी जी कल मणिपुर में गए आपने देखा होगा क्या हालत है मणिपुर जम्मू कश्मीर की हालत भी उससे बेहतर नहीं है बहुत ही खराब है आए दिन लोगों की हत्या होती है जवानों का बलिदान होता है फिर आप उनको मेडल्स शौर्य चक्र की चक्र देते हैं ये आपकी नाकामी है कि हमारे जवान शहीद हो रहे हैं आप उनका उत्सव मत मनाइए राष्ट्रपति भवन में आप आपने देखा होगा एक यंग लड़की स्मृति इतनी यंग है उनका पति शहीद हो गया तो आपको क्या लगता है उनके दिल में उसके उसके माँ के दिल में क्या तूफान होगा उस वक्त हा? जिम्मेदारी जो है एक सरकार की है कि आपके होते हुए छप्पन इंच जवान जवान शहीद होते हैं दर दिन आप सत्ता में बैठने के लायक नहीं प्रधानमंत्री इसमें विदेश यात्रा इनका स्वागत करते हैं कि मोदी ने पूरी जीवन जो है लोगों के मदद के लिए बात ऐसी है प्रधानमंत्री तो देश के बाहर रहना पसंद करते क्योंकि तो देश में जो समस्या है उनसे वो रूबरू नहीं होना चाहते देश की समस्या को वो निवारण नहीं करना चाहते या झेल भी नहीं सकते लोगों का प्रेशर तो बाहर रहना घूमेंगे फिरेंगे पिकनिक मनाएंगे वो मजा करेंगे और कुछ नहीं करेंगे जो तो पुतिन जो बोलते हैं कल और कोई प्रधानमंत्री होता मोदी जी के जगह पे तो पुतिन यही बोलता पुतिन और कोई बात नहीं करता जो पुतिन साहब लोकतंत्र को मानते नहीं है वहां का पूरा विपक्ष खत्म कर दिया एक तो जेल में है या उनको मार दिया हत्या कर दी अब वो पुतिन जी मोदी जी की वाह करेंगे तो उसमें क्या बड़ी बात मुंबई में मामले में लगभग चौबीस घंटे भी नहीं और आरोपी के पिता को बेल मिल जाती है आरोपी अभी फरार है घटना को आप आपकी समझ आरोपी एक नाथ शिंदे जो तो मुख्यमंत्री उनका बहुत करीबी आदमी है ये सबको पता है एक जमाने में उनका बिजनेस पार्टनर हुआ करता था मेरे हिसाब से थाने डिस्ट्रिक्ट उनके लिए काम करता तो और क्या हो सकता है कानून कहाँ है न कानून जम्मू कश्मीर में है न कानून मणिपुर में है न कानून यूपी में है न कानून महाराष्ट्र में है तो यही होगा जब तक ये सरकार चलेगी तब तक इस तरह से हिट एंड रन होता होगा और जो आरोपी है चौबीस घंटे में बाहर आ जाए शरद पवार ने राहुल बीजेपी बोलने से क्या होती है कौन से मौलाना शरद पवार आप कौन है हा? आप कौन है कि आपने क्या ठेका लिया है क्या आपने ठेका लिया, लिया हिंदुत्व का और ये सब समाज का राहुल जी को निमंत्रण दिया है और लोगों की इच्छा है लोगों की भावना है कि राहुल जी आए पांच जवां अपन बलिदान पांच जवान अपने ठेका लिया हिंदुत्व का और ये सब समाज का राहुल जी राहुलजी कोमंत्रण दिना आहे ते इच्छा आहे पाच जवानांच्या हत्या झाल्या आपण त्याला बलिदान म्हणूया हौतात्म्य म्हणूया पाच जवानांवर ज्या प्रकारे हल्ला झाला ताफ्यावर पोलिसांच्या आपले जवानांच्या पाच जवान शहीद गेल्या एक महिन्यामध्ये हे सरकार आल्यापासून एकूण सात एकूण सात हल्ले झाले जवानांच्या ताफ्यात प्रधानमंत्री मोदी शपथ घेत होते त्या क्षणी ही जम्मू काश्मीर मध्ये प्रत्यक्ष जम्मू मध्ये जवानांवर हल्ले झाले आणि जवान शहीद झाले आज पाच जवान शहीद झाले त्यातले एक जवान हा महाराष्ट्रातला अकोल्याचा आहे आपल्याला माहित वारंवार हल्ले होता देशाचे गृहमंत्री अमित शहा या देशाला भ्रमित करतायत खोटं बोलत की जम्मू काश्मीरची स्थिती नियंत्रणाखाली आहे तिथे शांतता नांदते पण तीनशे सत्तर कलम हटवल्यापासून जम्मू मध्ये अधिक अस्थिरता आणि अशांतता निर्माण झालेली आहे जम्मू काश्मीरच्या विधानसभेला अद्याप टाळ लागलेलं आहे जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुका अद्याप घेऊ शकला नाही हे कसलं लक्षण आहे देशाचे प्रधानमंत्री परदेश दौऱ्यावर आहेत शपथ घेतल्यापासून ते कधी इटलीला असतात कधी ग्रीसला असतात कधी दुबईला असतात कधी रशियाला असतात आणि देशातले आमचे जवान हे शहीद होत आहेत मणिपूर आणि जम्मू काश्मीर हे दोन्ही राज्य जुळून भारताच्या नकाशावर नाहीत अशा पद्धतीनं ना या देशाचे पंतप्रधान संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री काम करतात किती काळ आता जे पाच जवान शहीद झाले त्यांना कीर्ती चक्र अशोक चक्र वगैरे आपण जाहीर करा पण शेवटी बलिदान जरी आपण म्हटलं तरी त्या हत्या आहेत आणि त्या हत्याना प्रधानमंत्री मोदी गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंग जबाबदार आहेत आपण परवा चित्र पाहिला असेल एक तरुण विधवा शहीदांची पत्नी स्मृती तिचं वय काय तिने तिचा पती गमावला जम्मू काश्मीरमध्ये आणि तुम्ही उत्सव मनावता अशा अनेक वीर माता आणि वीर पत्नी देशा पती या देशामध्ये आता जो कोणी आपला मुलगा गमावतो पती गमवतो भाऊ गमवतो त्यांचं दुःख या सरकारच्या नेत्यांना कळणार नाही निर्दय निर्धावलेले आहे एकाच वेळेला पाच जवान शहीद होतात पुलवामामध्ये चाळीस जवान शहीद झाले ते काय शहीद झाले याचा अद्याप तपास लागू शकले नाही आरडीएक्स कुठून आलं चारशे किलो आरडीएक्स पुलवामा हल्ल्यात वापरलं गेलं कुठून आलं हा शोध हे लावू शकत नाही आणि देशावर राज्य करतायत तुमचं संपलं असं म्हणताय की हो पण त्यात त्यात लपवण्यासारखं काय आहे अँड रन केस मधला जो मुख्य आरोपी त्याचा मुलगा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंधित आहेत त्यां माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत ठाणे जिल्ह्यातले आहेत त्यांच्या पक्षाचे ते उपनेते आहेत असं मला कळलं त्याच्यामुळे ते चोवीस तासात काय त्यांना अटकच कशी केली पोलिसांनी पोलिसांनी त्यांना अटक करून गुन्हाच केलेला आहे मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसाला अटक होते खून करून कुठे मुख्य आरोपी फरारी झालाय ना त्यांचा मुलगा एका मराठी महिलेला चिरडून गाडी खाली दारूच्या नशेत हा कोणी मिहीर शहा हा मुंबई पोलिसांच्या तावडीतून सुटतो कसा कुठे गेलाय तो सुरतला गेलाय की गुवाहाटीला गेला लपवलाय आरोपी मुख्य आरोपी हा सुरतला पळून गेलाय त्याला ठेवलाय कि गुवाहाटीला लपवलाय याचा खुलासा मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांनी करायला हवा वरळीच्या रस्त्यावर ज्या प्रकारे रक्तपात झाला हिंसाचार झाला गाडीखाली चिरडली गेली एक दाम्पत्य मराठी कोळी दाम्पत्य त्याला कोण जबाबदार आहे दारूच्या नशे काय चाललंय महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे की नाही पण ती नाही हे मला खात्रीनं सांगावं असं राज्य सरकारने तीनशे आहे ती औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केली आहे त्यासाठी विरोधकांकडून मोर्चा काढण्यात येणार ठीक आहे आम्ही आमची चर्चा सुरू आहे त्या संदर्भात विधानसभा परिषद निवडणुक आगामी विधानसभा निवडणुका राष्ट्रवादीकडनं आज अजित पवार घेऊ द्या ना त्यात घेऊ द्या की ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेत आहेत चांगली गोष्ट आहे सिद्धिविनायक पुण्य समजत पुण्य कोण करते पाप कोण करते चोऱ्याला लावड्या करून कोण माझ्या दारात पुण्यात्मा व्हायला येत आहे हे सगळ्यांना कळत असत ना त्याच्यामुळे ज्या प्रकारचं पाप एकनाथ शिंदे अजित पवार त्या लोकांनी महाराष्ट्राच्या बाबतीत केलेलं आहे सिद्धिविनायक कोणालाही अशा प्रकारे आशीर्वाद देत नाही मुख्यमंत्री बर ठीक आहे तिजोरीत पैसे आहेत का पहा तिजोरीत पैसे आहेत का पहा हे पैसे कुठून आणणार आहे राहुल आहे राहुल गांधी कहते हैं कि प्रधानमंत्री एक दिन में मणिपुर में जो रूप से, से मिले मुलाकात के वही बीजेपी कहती है की राहुल गांधी जो वहाँ पे माहौल खराब करना चाहते हैं क्या सूचना भी चाहती है प्रधानमंत्री मणिपुर विजिट क्यों ना जाए प्रधानमंत्री मणिपुर में मणिपुर का इशू तो पूरे लोकसभा चुनाव के प्रचार में हुआ था रशिया में जाते हैं इटली में जाते हैं लंदन में जाते हैं हाँ महाराष्ट्र में दस बार आते हैं मणिपुर में क्यों नहीं जाते क्या मणिपुर हमारे देश का हिस्सा नहीं है कश्मीर में क्यों नहीं जाते चलिए थैंक यू आज वसंत मोरे पुण्यातले एक प्रमुख राजकीय नेते वसंत मोरे पांच हजार बर ठीक है तिजोरीत पैसे का पहा तिजोरीत पैसे का पहा पैसे कुछ है राहुल गांधी मणिपुर जाते हैं वहां पे मुलाकात करके जो पीड़ित है उसके बाद राहुल गांधी कहते हैं कि प्रधानमंत्री दो दिन मणिपुर में जो दूसरे मुलाकात के वहीं बीजेपी कहती है कि राहुल गांधी अनुराज जो है पे माहौल खराब करना चाहते क्या भी चाहती है प्रधानमंत्री मणिपुर क्यों न जाए प्रधानमंत्री मणिपुर में मणिपुर का इशू तो पूरे लोकसभा चुनाव के प्रचार में हुआ था रशिया में जाते हैं इटली में जाते हैं लंदन में जाते हैं हाँ महाराष्ट्र में दस बार आते हैं मणिपुर में क्यों नहीं जाते मणिपुर हमारे देश का हिस्सा नहीं है कश्मीर में क्यों नहीं जाते चलिए थैंक यूंत मोरे आज वसंत मोरे पुण्य एक प्रमुख राजकीय नेते वसंत मोरे ये आज बारहता शिवसेने में समर्थक प्रवेश करता है माननीय उद्धव शिवसेना पक्ष प्रमुख वसंत मोरे पुना के एक नेता है सामाजिक राजकीय नेता है वह आज दुपार को साढ़े बारह बजे बारह बजे उद्धव ठाकरे जी के उपस्थिति में नेतृत्व में शिवसेना में प्रवेश करेंगे उनका स्वागत है देखेंगे देखेंगे अच्छे कार्यकर्ता है लोगों से और जमीन से जुड़े हुए कार्यकर्ता है तो जरूर सोचेंगे <laughs>